नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास सुरमईचे लालसर बनवून दाखवणार आहे. चला तर आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. भाताबरोबर 2 घास अगदी मस्त मच्छी खाणाऱ्यांचे जातात. चला तर मग आपण व्हिडिओ पाहूया. हे बघा, मी आता आपणास सुरमईचे लालसर करून दाखवणार आहे पुन्हा एकदा. तर ते आपणास करण्यासाठी बघा, मी ह्या लाल मिरच्या 4 ते 5 माणसांना होईल इतकंच मी सार करून दाखवणार आहे. अर्ध वाटी खोबरं वापरून हे 10 ते 12 मिरच्या घेतलेत. हे बघा, 10 ते 12 मिरच्या अशा आपण हे मी कोमट पाणी घेतलं आहे. जरा लवकर जर करायचं असेल तर कोमट पाण्यातच घालून घ्यायच्या. हे तिरफळं मी आधी 10 मिनटं भिजत घालून ठेवलेली, कारण तिरफळं जे पटकन वाटली गेली पाहिजे ना, त्यामुळे हे तिरफळं 8 ते 9 तिरफळं आहेत. कमी जर करायचं असेल तर तिरफळं कमी वापरायची. आणि ही अर्धी वाटी धने, ते पण मी आधीच भिजत ठेवलेले. आता हे आपल्याला अर्धा 1 तास भिजत ठेवलं किंवा 15 मिनटं जरी भिजत ठेवलं तरी चालेल. मग नंतर आपण कांदा आणि खोबरं घालून याचं आणि लसूण घालून वाटण करूया. हे आता आपण थोडा वेळ भिजत ठेवूया. हे बघा, 20-1 मिनटं होऊन गेली आहेत. आता आपण हे व्यवस्थित भिजले गेले, कोमट पाणी असल्यामुळे ते व्यवस्थित भिजले जातात. आता आपण त्याचं वाटण करून घेण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आता हे बघा, हा 1 कांदा उभा कापून घेतला आहे तो, आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या. 4 ते 5 जणांना आमटी करण्यासाठी एवढा बस होतं. आणि जास्त खोबरं नाही घालायचं, मग चव नाही लागणार. म्हणजे ही आता अख्खा नारळ किसलेला ना, त्याच्यातलं बघा अर्ध्या वाटीचं खोबरं हे घालून घेते. ते पण आधी थोडंच घालून घ्यायचं आणि वाटलं तरच घ्यायचं. आता मी बघा ह्यातलं हे थोडं घालून घेते आणि बघा हे एवढं ठेवून दिलं. म्हणजे अर्ध्या वाटीतलं खोबरं मी हे 10 ते 12 मिरच्यांसाठी एवढंच फक्त घालून घेते. छान आमटी होते. आता मी हे वाटून घेते आणि मग मच्छीची आमटी करायला घेते. हे बघा, छान असं आपण वाटून घेतलं आहे आणि कलर पण बघा व्यवस्थित आला आहे. जास्त खोबरं वापरलं ना तर मच्छी व्यवस्थित चव येणार नाही मच्छीला. हे बघा, मी हे अर्धे वाटीचं खोबरं आणि हे थोडंसं खोबरं ठेवून दिलं. 10 ते 12 मिरच्यांना एवढंच खोबरं घ्यायचं आणि व्यवस्थित आता मी ही मच्छीची आमटी करून घेते. हे बघा, मच्छीची आमटी करत असताना प्रथम आपण तेल तापत ठेवलं आहे. त्यामध्ये हे 2-3 पाकळ्या लसणीच्या घालून घ्यायच्या. थोडीशी लसूण भाजली गेली की मग कांदा घालून घेऊया. हे बघा, थोडीशी लसूण भाजली की आपण ह्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा असा छान परतून द्यायचा आणि थोडासा भाजू द्यायचा. हे बघा, कांदा लसूण व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता आपण हे वाटण केलेलं आहे ना, ते घालून घ्यायचं. आणि आपल्याला 4 ते 5 माणसांना आमटी करायची आहे ना, त्यानुसारच पाणी घालून घ्यायचं. हे बघा, आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून हे पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आपल्याला किती आमटी करायची आहे त्यानुसार. आता हे बघा, मला अगदी आता हे 4 ते 5 माणसांना आमटी करायची आहे तितक्या. त्यामध्ये आपण जसे मासे टाकलं ना का अजून ते मच्छी वाढली जाते. त्यामुळे हे बघा, इतकं पातळ मी फक्त करणार आहे. जास्त पाण्यासारखं करायचं नाही. आणि आपल्याला जर जास्त माणसं असेल तर थोडंसं पाणी घालून वाढवू शकतो. आता हे मी इतकंच करणार आहे. यामध्ये हे जरा कढ येऊ द्यायचा. आता आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आधीच व्यवस्थित उकळू द्यायचं. जास्त नाही, थोडंसं घालायचं. कोकमं घालायची आहेत आपल्याला. ही 5 ते 6 कोकमं घालून घ्यायची, म्हणजे 7-8 कोकमं आहेत ही घालून घ्यायची आणि व्यवस्थित असा कढ येऊ द्यायचा. हे बघा, छान असं आमटीला कढ आला आहे. आपल्याला आता ह्यामध्ये मासे सोडायचे आहेत, म्हणजे सुरमईच्या पीसेस सोडायचे आहेत. हे बघा, अशी आपण एक अशी सुरमईची पीस सोडायची आणि गॅस मग नंतर मंद करूनच आपण ते शिजून घ्यायचं, नाही तर सगळी मच्छी विरघळून जाईल. आता हे मी सर्व यामध्ये सोडते. बघा, आता हे मी सर्व पीसेस यामध्ये सोडले आणि आता आपण हे व्यवस्थित करून मग बारीक गॅसवरती शिजू द्यायचं. आता हे मी बारीक गॅस करते, एकदम मंद असा, म्हणून शिजू देते. नाही तर कसं फास्ट गॅसवरती सर्व विरघळून जाणार. त्यामुळे बारीक गॅस करून घ्यायचा. हे बघा, आपल्याला जर असं थोडा वेळ झाला काय
एकदा दोनदा असं चमच्यानी नाही हलवायचं, अशा प्रकारे हलवून घ्यायचं. चमच्यानी हलवलं ना का ते विरघळलं जातं. आपल्याला खूप करायचं असेल ना मोठ्या टोपात तर ते चमच्यानी अलगद हलवू शकता, पण अशा प्रकारे हे हलवून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित सर्व ठिकाणी ते मासे फिरले जातात आणि व्यवस्थित होतात. हे बघा छान असं आपलं मच्छीचं सार तयार आहे मंडळी. हे बघा आपण पाणी किती होतं, पाणी आटल्यामुळे हे मच्छीचे तुकडे वर दिसायला लागले. हे बघा छान असं आपलं हे मच्छीचं सार तयार होतं. आपण आता गॅस बंद करून घ्यायचा आणि अशा प्रकारे तुम्ही हे लाल सार करून खा, मस्त लागतं. भाताबरोबर 2 घास जास्त जातात मच्छी खाणाऱ्यांचे. हे बघा मंडळी मी असे हे बघा सुरमईचे लाल सार तयार केलेले आहेत. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.